नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. फळपीक विमा नुकसान भरपाईची रक्कम त्वरित द्या, महाविकास आघाडी आक्रमक. सावंतवाडी ठाकरे सेनेचा नगराध्यक्ष पदावर दावा आणि वेंगुर्लेत हवा कुणाची, नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची फिल्डिंग. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्रातील सावंतवाडी संस्थांच्या गौरवशाली कला परंपरेचा देशभरात पुन्हा एकदा सन्मान झाला आहे. संस्थानकालीन अद्वितीय गांजीफा कला आणि कोकणातील दशावतार कलेला भारतीय टपाल विभागानं विशेष पोस्ट तिकिटावरती स्थान देऊन नवी उंची गाठली आहे. पाहूयात. विशेष म्हणजे देशाच्या इतिहासात प्रथमच चौकोनी नसून गोलाकार स्वरूपातील पोस्टकार्ड त्यानिमित्तानं प्रसिद्ध करण्यात आलं आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मुंबई येथे आयोजित सोहळ्याला सावंतवाडी संस्थानचे राजे खेमसावंत भोसले, राणी शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले आणि युवराज्ञी श्रद्धा राणी भोसले उपस्थित होते. या गौरवामुळे सावंतवाडीची कला संस्कृती आता 7 समुद्रापार पोहोचणार आहे. या गांजीफा पोस्टकार्डच्या माध्यमातून सावंतवाडीची कला देशोदेशी पोहोचणार आहे. ही सावंतवाडीसाठी अभिमानास्पद बाब आहे. या पोस्टकार्डवरती दशावतार गांजीफा कलेचे सुंदर सादरीकरण करण्यात आले आहे. दशावतार कोकणातील जीवनशैलीचा अविभाज्य भाग असलेली पारंपरिक लोककला आहे. या उपक्रमामुळे सावंतवाडीच्या समृद्ध लोककलांना एक मोठं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळालं आहे. एकेकाळी केवळ राजघराण्यांच्या दरबारात खेळली जाणारी गांजीफा कला आता भारताच्या तिकटावरती झळकत आहे. सावंतवाडीच्या कला संस्कृतीचा, परंपरेचा आणि स्थानिक कलाकारांच्या मेहनतीचा गौरव आहे. सावंतवाडी संस्थांच्या परंपरेला आणि कला वारशाला राष्ट्रीय स्तरावरती मिळालेला हा मोठा सन्मान केवळ सिंधुदुर्ग आणि कोकणवासियांसाठीच नव्हे तर संपूर्ण देशाच्या कला इतिहासासाठी एक सुवर्णाक्षरी क्षण ठरला आहे. जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्या संकल्पनेतून सेवा पंधरवडा अंतर्गत शाळा तिथे दाखले या अभियानांतर्गत 1ली ते 10वीच्या विद्यार्थ्यांना उभय अधिवास दाखले शाळेमध्ये देण्याचं नियोजन केलं होतं. यात 99.51% पूर्तता करत 10,112 उभय अधिवास दाखल्यांचं वाटप करत सावंतवाडी महसूल विभाग जिल्ह्यात अव्वल ठरला आहे. पाहूयात. जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मांडलेल्या या संकल्पनेत आम्ही चांगली कामगिरी करू शकलो. अशक्यप्राय वाटणारी गोष्ट सर्वांच्या सहकार्याने पूर्ण झाली. जातीचे दाखले देण्याचं काम सुरू असून ते लवकरात लवकर संपवण्याचं उद्दिष्ट आहे, अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली. सर्वांना नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सेवा पंधरवडा अंतर्गत शाळा तिथं दाखले ही अभिनव संकल्पना मांडली आणि त्यांचं उद्दिष्ट होतं की 1ली ते 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना वय अधिवास आणि जातीचे दाखले मिळावेत. याच्यामध्ये वय अधिवासमध्ये सावंतवाडी तालुक्यानं 10,112 इतके दाखले आतापर्यंत वितरित केलेले आहेत. जातीच्या दाखल्यांचं काम सुरू आहे. म्हणजे आता आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला वय अधिवास दाखला हा शाळेमध्ये मिळालेला आहे सावंतवाडी तालुक्याचा. आणि इथून पुढं सुद्धा आमचं असं आग्रह राहणार आहे की जातीच्या दाखल्यांचं पण काम आम्ही लवकरात लवकर संपवणार आहोत. हा तर खूप मोठं अशक्य गोष्ट वाटत होती की जेवढे आमचे CSC सेंटर आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांचं जर काउंट बघितलं तर 10,000 दाखले साधारण 15 ते 20 दिवसामध्ये देण्यासाठी आम्हाला त्याच्या प्रत्येक CSC सेंटर, शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, त्याचबरोबर केंद्रप्रमुखपासून आमचे महसूलचे अधिकारी कर्मचारी ज्यांना हे रात्रंदिवस आपल्याला अप्रूव्ह करावं लागले असे. त्यामुळं या सगळ्यांनी टीमवर्क केल्यामुळं सावंतवाडी तालुक्यानं पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये 10,000 वय अधिवास दाखले वितरित केलेले आहेत. दरम्यान जात प्रमाणपत्रांचं 1,386 दाखले वाटप करण्यात आले आहेत. या कामात श्रीमती तारी, श्रीमती गावडे, श्री निपाणीकर, श्रीमती चव्हाण, श्रीमती पवार, स्वप्नील प्रभू, पंकज किंदळेकर, महेश लटपटे, केतन कांबळे, दीपिका राठोड आणि कोमल काकडे यांचं विशेष सहकार्य लाभलं. सर्व CSC सेंटर आणि महाई सेवा केंद्र चालक या सर्वांनी रात्री उशिरा सुट्टीच्या दिवशी देखील काम केलं. त्यामुळे त्यांचं विशेष अभिनंदन तहसीलदार श्रीधर पाटील यांनी केलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात आज दुपारपासून मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडत आहे. पाहूयात.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फळपीक विमा नुकसान भरपाईची रक्कम त्वरित मिळावी या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय ते ढोल बजाव कृषी मंत्री भगाव आंदोलन छेडण्यात आलं आहे. पाहूयात. नोव्हेंबर 24 सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 44,000 शेतकऱ्यांनी जवळजवळ 14 कोटी रुपये आंबा आणि काजू विमा हप्त्यापोटी भरलेले आहेत. 30 जूनच्या पूर्वी रक्कम मिळणं आवश्यक होती. जवळजवळ विम्याची नुकसान भरपाईची रक्कम 150 कोटी रुपये होते. शासनाकडनं पाठपुरावा करून त्याचा डाटासुद्धा आज विमा कंपनीकडनं घोषित झालेला नाही आहे आणि म्हणून या विमा कंपनीकडनं पैसे मिळावेत. विमा कंपनी या जिल्ह्यातनं हद्दपार व्हावी आणि शासनाच्या कृषी मंत्र्यांना या ठिकाणी त्यांचे कान उघडावेत, प्रशासनाचे कान उघडावेत, त्यांना जाग आणण्यासाठी आणि दिवाळीपूर्वी हे पैसे मिळण्यासाठी आजचे महाविकास आघाडीच्या वतीने ढोल बजाव आंदोलन आहे. जर उद्याच्या दिवाळीपूर्वी हे पैसे जमा झाले नाही तर उद्या शेतकऱ्यांचा उद्रेक होईल आणि निश्चितच शेतकरी त्या पद्धतीने आंदोलन आपल्या हातात घेतील आणि या सरकारला आणि विमा कंपनीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आम्ही सातत्याने गेले 2-3 महिने विमा कंपनीने आमचा जो डाटा आहे तो आम्हाला द्यावी मागणी करतोय. पालकमंत्र्यांच्या कालच्या मिटिंगच्या आधी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की या कंपनीला आम्ही बॅकलिस्ट करतो. कालची बैठक ही शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी होती की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी त्या विमा कंपनीला बॅकलिस्टमधून बाहेर काढण्यासाठी होती, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये पहिलं काय झालं की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी त्या विमा कंपनीला बॅकलिस्टमधला मुभा द्यायची आणि किती दिवस या ठिकाणी काल त्यांची बैठक झाली होती आणि त्यामुळे कालच्या बैठकीवर आमचा मुळीच विश्वास नाही आहे. याआधी सुद्धा आम्ही सातत्याने ज्या बैठका आम्ही पाठपुरावा करत असताना पालकमंत्र्यांनी बैठका घेतल्या, परंतु या बैठकीला त्यांनी म्हणजे बैठका आधी खरं तर उशिरा घेतल्या आमच्या आंदोलनानंतर, कारण हे पैसे 2 महिन्यापूर्वी जमा झाले होते, परंतु हे पैसे न झाल्यामुळे आमचं आंदोलन आज आहे म्हणून काल आंदोलन घेतलं. काल त्यांनी बैठक घेतली, त्या बैठकीत खरं तर जाहीर केले पाहिजे होते पैसे, आजपासून अकाउंटमध्ये लोकांची सुरुवात झाली पाहिजे होती. त्यामुळे आमच्या आंदोलनामुळे कालच्या बैठकीचा नुसता फार्स झालेला आहे. त्यांना जाग आणण्यासाठी इथपर्यंत ढोल बजाव आंदोलन करावं हेच खऱ्या अर्थानं सरकारचं अपयश आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की मागचे कृषी मंत्री कशा पद्धतीनं पायउतार झाले, त्यांच्याही पलीकडे हे कृषी मंत्री एवढे नालायक आहेत तर ह्या ठिकाणी क्षणभरही सत्तेमध्ये राहण्याचा कुठचाही अधिकार नाही. मगासपासून पीक विम्याबद्दल आमचे सत्यजित सावंत असतील, वैभवजी नाईक असतील आणि प्रत्यक्षपणे सर्ववृत्त मांडून सांगितला की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 44,000 पेक्षा जास्त शेतकरी ज्यांचे शेतीचे विम्याचे पैसे आजही या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले जात नाहीत. मात्र सत्तेमध्ये असणारे सत्ताधीश मात्र सांगत आहे की येत्या 8 दिवसामध्ये आम्ही पंचनामे करू, येत्या दिवाळीपूर्वी आम्ही ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी विम्याचे पैसे देऊ, या ठिकाणी नुकसानीचे पैसे देऊ. मात्र कुठच्याही प्रकारची हालचाल किंवा कुठच्याही प्रकारचं बजेट किंवा कुठच्याही प्रकारचं खास अधिवेशन यांच्याकडून या ठिकाणी होताना दिसत नाही. आहे या विमा कंपनीची, या विमा कंपनीला हद्दपार झालंच पाहिजे, पण ती हद्दपार करण्यापूर्वी या पालकमंत्री असतील, या सरकार असेल, या सरकारने या आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचे विमा कंपनीचे पैसे घेऊन शेतकऱ्यांना पैसे देऊन या विमा कंपनीच्या पुढावर लाथ मारून हाकलून दिली पाहिजे. तसंच या कृषी मंत्री जे आहेत यांना सुद्धा या पदावर राहण्याचा अधिकार नाही आहे, कारण ते आपल्या भागापुरता बघतात. हा एवढा महाराष्ट्र पडलाय, ओला दुष्काळ पडलाय, तरी या दुष्काळग्रस्त लोकांना कुठलीही मदत मिळत नाहीये. इथून जर या दिवाळीच्या आतमध्ये विमा कंपनीने जर पैसे दिले नाहीत शेतकऱ्यांचे तर येणाऱ्या काळात दिवाळीनंतर महामोर्चा या जिल्ह्यामध्ये कलेक्टर जिल्हा अधिकारी ऑफिसला कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला बसू देणार नाही. आणि तसं झाल्यास आम्ही सगळ्या यांच्या खुर्च्या खाली करून त्यांच्यावर आम्ही कायमस्वरूपी असा आंदोलन उभं करू. त्यांच्या सोबत जो काय दुर्व्यवहार केला जातोय त्याचा आवाज उठवण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. शेतकरी आंबा आणि काजूसाठी पीक विमा उतरतो. कशासाठी उतरतो? शेतकऱ्याकडे जास्त पैसे झालेत म्हणून ते विमा कंपन्यांना देत नाही. आपली जी बागायती आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. खतांचा खर्च असतो, औषधांचा खर्च असतो, लाखो रुपयाचा खर्च करून जर ते पीक चांगल्या पद्धतीने आलं नाही, ते पीक हवामानाच्या बदलामुळे जर त्याचं नुकसान झालं तर ती नुकसान भरपाई कुठेतरी भरून यावी यासाठी पीक विमा उतरला जातो. हा हक्काचा पीक विमा आज लोकांना मिळालेला नाही. गेली 2-3 वर्ष हे असा प्रकार होत आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा हा
पीक विमा नुकसानाची भरपाई ही गणेश चतुर्थीच्या पूर्वी मिळत होती. आज ही दिवाळी आली तरी मिळालेली नाही. जो शासनाचा विमा कंपन्यांबरोबरचा जो करार आहे किंवा विमा कंपन्यांचा IRDAच्या रूल प्रमाणे जो आहे, जे जोखीम संपल्यानंतर 1 महिन्याच्या आत म्हणजे 15 मेला ही जोखीम संपते, त्यानंतर 1 महिन्यानंतर ही नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. म्हणजे 15 जून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोंडाघाट रस्त्याची दुरावस्था झाली असून तो दुरुस्त करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा अनंत पिळणकर यांनी दिलाय. पाहूयात. मध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे गंगापूर फोंडा जोड रस्त्याला, त्या रस्त्यामध्ये जी दुर्दशा आलेली आहे रस्त्याची, खड्ड्याने रस्त्याची चाळण झालेली आहे. तेवढंच नसून जो देवगड निपाणी जोडणारा महामार्ग आहे त्याचं सुद्धा काम चालू आहे. त्या रस्त्याच्या कामामध्ये एवढी निकृष्टता आहे, एकदम खालच्या त्याचं काम चालू आहे. ओल्या मातीवरती काँक्रीट टाकून तिथेच काम करतायत. हे रस्ते परत वर्ष 2 वर्षात परत ते हे 15 वर्ष गॅरंटी राहू शकत नाही. वर्ष 2 वर्षात परत ते रस्ते पास होणार. आता आमचा रस्ता हायवे झालेला आहे, ह्या रस्त्याची अजून पूर्ण रस्ता आला नसून त्या रस्त्याची चाळण झाली. कित्येक लोक मेलीत. काल तो एक 10 वर्षाचा मुलगा मेला 10वीतला. हा ते परवाशी यांच्या डिपार्टमेंटचीच एक महिला ॲक्सिडेंटमध्ये ओव्हरमध्ये मेली. ही जबाबदारी कोण घ्यायला तयार नाही. आणि आता परत त्या घाट रस्त्यामध्ये तीच परिस्थिती कोण होणार, हे मेल्यानंतर जागे होणार, हे मरापर्यंत जागे होणार. त्याच्यासाठी त्यांना जागा करण्यासाठी आलोय, त्यांना निवेदन दिलंय. जर त्या निवेदनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या पुढच्या 4-8 दिवसामध्ये आम्ही मोठं आंदोलन घाट रस्ता बंद करणार आहोत. आम्ही खड्डे बुजवण्यासाठी आणि कंत्राटदाराला समज देऊन काम चांगल्या दर्जाचं करण्याची त्यांना विनंती केलेली आहे की कंत्राटदाराने ठेकेदाराने काम चांगलं करावं. निकृष्टचं काम आणि वाहतूक जी आहे त्या वाहतुकीच्या नियमात राहून लोकांना कसं रहदारी व्यवस्थित करता येईल, वाहतूक व्यवस्थित करता येईल याची त्यांनी दखल घेतली पाहिजे. नियम सगळे पायदळी जुळवतात, काम चालू आहे, पैसे मिळवतात, निघून जातात. माणसं जी दररोज प्रवास करणारी आहे ती त्या घाटात मरतात. मेल्यानंतर आमच्यावर काय करा, कोण आमचा आमदार असेल, आमचा नेता कोण असेल, कार्यकर्ते आंदोलन करताना गुन्हे दाखल केले जातात आणि अधिकाऱ्यांना सूट दिली जाते. हे गुन्हे अधिकाऱ्यांवर केले पाहिजे, याच्यासाठी पण आम्ही आता प्रयत्न करणार. आता आम्ही आंदोलन करणार. जर तिथे कोण दगावलं, ऍक्सिडेंटमध्ये मेलं तर कार्यकारी अभियंता असतील, महामार्गाचे कोण अधिकारी असतील यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत सावंतवाडीत 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष अशा 21 जागांवरती आमची लढण्याची तयारी आहे. मात्र महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परंतु नगराध्यक्ष पदावरती आमचा दावा कायम आहे, अशी भूमिका ठाकरे शिवसेनेचे शहर संघटक निशांत तोरसकर यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे. पाहूयात. आम्ही नगरपालिका सावंतवाडी नगरपालिका निवडणूक आहे, त्या अनुषंगाने आमच्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी हे इथे उपस्थित आहेत. माझ्याबरोबर इथे पाटीनगरचे गुणेश पगावकर आहेत, आमचे शहर प्रमुख शैलेश गौंडळकर आहेत, आमचे उपजिल्हा प्रमुख सतीश मणियाती आहेत, तसेच आमच्या नाईला शहर आघाडी प्रमुख तिका दळवी आहेत, शहर महिला शहर संघटक विधान. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो, संघटनेच्या माध्यमातून सातत्याने लोकांच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न इथे करत आहोत. गेली कित्येक वर्ष आम्ही सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा आम्ही सातत्याने मांडत आहोत आणि आम्ही विविध समस्यांवर आज आपण जर बघितलं तर आरोग्याची समस्या सावंतवाडी शहरात ती बिकट आहे. आज आपल्याकडे ट्रॉमा केअर सेंटर नाही आहे, एखादा वरल केस असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे विभाग नाही आहे. इमर्जन्सी कोणतीही केस झाली तर त्याला बांबोईला रेफर केलं जात आहे. त्याचप्रमाणे रोजगाराची अवस्थासुद्धा अतिशय बिकट आहे. रोजगाराचं साधन नाही आहे. आमचे माननीय आमदार आणि माझे पालकमंत्री म्हणतात जर्मनीला निघून घेऊन जात, म्हणजे त्यांनी आपल्या आईवडिलांना थोड्याची जर्मनीत जायचं, त्याच्यापेक्षा इथे स्थानिक पातळीवर तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. त्या अनुषंगाने काय होत नाही आहे. त्याच्यामुळे रोजगार नसल्यामुळे अवैध धंद्यांकडे मुलं वळत आहेत. आज गल्ली गल्ली सगळीकडे कोपऱ्यावर दारूचे अड्डे बनलेले आहेत. आज तुम्ही बस स्टँडची अवस्था बघाल तर गेली मला वाटतं 10 वर्ष जाऊन तुम्हाला माहिती आहे की काय अवस्था आहे बस स्टँडची. अजून पुरवत नाही आणि अजूनही 10 वर्ष होईल असं वाटत नाही. त्याच्यानंतर आपले ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा अवस्था बिकट आहे. ज्येष्ठ नागरिकांना वाहतूक व्यवस्था पण नाही आहे. ज्येष्ठ नागरिक जर असतील तर त्यांची आर्थिक परिस्थिती नसते. रिक्षाचं भाडं 100 रुपये झालं आहे.
कुठे हॉस्पिटलला जायचं तर त्यांची व्यवस्था नाही आहे. त्याच्यानंतर आज तुम्ही बघितलं असं ते जर पेपर काढून बघाल तर एक घरफोडी वाढली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यातल्या चेनी काढून घेतल्या जात आहेत. या सगळ्या समस्या शहरात चालू आहेत. म्हणजे काय आहे तर सुरक्षा व्यवस्था आपली ढिली पडलेली आहे. CCTV कॅमेरेच काम करत नाही आहे. रस्त्यांची तर फार दुरावस्था झालेली आहे. आत्ताच तुम्हाला उदाहरण द्यायचं तर जो प्रांत अधिकारी आपल्या शहराचं प्रशासन सांभाळत आहे आता गेली 4 वर्ष, त्यांच्या स्वतःच्या कार्यालयासमोरचा रस्ता तुम्ही जाऊन बघा, त्याची काय अवस्था आहे. म्हणजे जे प्रशासन स्वतःच्या दारातला रस्ता नाही करू शकत तर ते काय इतर लोकांची सेवा करणार आहेत. पाणी टंचाईचा विषय आता ह्या दिवसात पाणी टंचाई आहे. म्हणजे उन्हाळ्यात काय अवस्था होईल ते आता आम्ही सातत्याने आवाज उठवत आहोत. कामगारांचे सफाई कामगार जे आपली सावंतवाडी स्वच्छ होण्याचं काम करतात त्यांचे 60-65 लाख रुपये अडकलेले आहेत. तर गेल्या 4 वर्षात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 2021ला मागच्या ह्याची मुदत संपली आहे. 2021 पासून 2025 पर्यंत प्रशासन ज्या पद्धतीने म्हणजे कार्यभार चालवत आहे त्याला काय अनागोंदी कारभार चालवत आहे, कोणाला मेळ नाही आहे. त्याच्यामुळे असा कोणीतरी आणि बरं या आमदार आहेत, राज्यात सत्ता आहे, त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे किंवा त्यांच्या इकडचे लोकप्रतिनिधी असतील, पुढारी असतील, त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्यावर वचन ठेवलं पाहिजे. तसंही काही घडत नाही आहे. एकही आज स्मार्ट मीटरच्या विषयातनं लोकांची लूट चालू आहे. पण एकही सत्तेतला पदाधिकारी, एकही सत्तेतला माणूस त्याच्या विरुद्ध एक ब्रत तरी काढताना तुम्हाला दिसतोय का? आम्ही मात्र सातत्याने याच्यावर आवाज उठवण्याचं काम करतो. आणि हे सर्व आमच्या सावंतवाडी शहरातली जनता जी आहे ते सुशिक्षित आहे, सुज्ञ आहे, त्यांना सगळं कळतं. आज जे सत्तेत पक्ष आहेत त्यांचं आज असं झालं आहे की आम्ही पैशाच्या जीवावरच निवडून येणार या भ्रमात आहेत. आणि या भ्रमाचा भोपळा आता फुटणार आहे. लोकही ओळखत आहेत, लोकांनाही कळत आहे की पैसे घेऊन आमची मतं विकून आमची कोणतीही कामं होत नाही. त्याच्यामुळे हा जो याचा पैशाचा जो हे केलेला आहे, भ्रम उभा केलेला आहे सगळ्यांसमोर, आज तो फुटणार आहे. भ्रमाचा भोपळा 100% आम्ही फुटणार आहेत. आता या सर्व गोष्टी आम्ही करत असताना आम्ही उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही स्वतः पक्ष म्हणून आमचे सर्व उमेदवार जे 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष ज्याचं आरक्षण महिला आरक्षण पडलं आहे, या सर्व 21 जागांसाठी आमच्याकडे ऑलरेडी कॅन्डिडेट्स आमचे तयार आहेत. सर्व 21 जागा आम्ही लढवण्याची आमची तयारी आहे. परंतु आम्ही अगदी केंद्रापासून सगळीकडे आमची आघाडी असल्यामुळे आम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट यांच्याशी आम्ही म्हणजे सल्लामसलत करूनच आम्ही पुढची वाटचाल ठरवणार. परंतु त्याचबरोबर आता नवीन आलेला आमचा व्हिडिओ आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, हे आता दोन्ही भाऊ एकत्र येणे जवळपास फायनल आहे. तर त्यांनासुद्धा आम्ही विश्वासात घेऊन पुढची वाटचाल करणार आहोत. पण हे सांगताना मी आज हे जाहीर करू इच्छितो आमच्या पक्षाच्या वतीने की आम्ही नगराध्यक्ष पद आहे, त्या नगराध्यक्ष पदासाठी मात्र इच्छुक नाही. आम्ही त्या पदासाठी ठाम आहोत की आम्ही हे पद लढवणार आहोत. त्यासाठी आम्ही कन्व्हिन्स करू. आणि इतरही ठिकाणी निवडून येण्याचा निकष जर होत असेल, उगाच मिळाली म्हणून सीट तुम्ही ती त्या चिन्हावर लढवणार किंवा तुमच्या पक्षाकडे लढवणार असं नाही. तो उमेदवार सक्षम असला पाहिजे, तो निवडून येण्याची देखील ताकद असली पाहिजे, तरच आम्ही त्याला दुजोरा देऊ. अन्यथा नाही तर उगाच आपलं दगडांना केला तर आम्ही त्याला मान्य करून येणार नाही. आणि जरी समजा नाही झाले तर आमची पूर्ण 21 जागा लढवण्याची तयारी आम्ही केलेली आहे. आणि बसं आमच्या वरिष्ठांना आम्ही कळवलेलं आहे आणि वरिष्ठांनी आम्हाला या बाबतीत प्रिन्सिपल दिलेलं आहे की तुम्ही तुमची तयारी करा. मध्ये 4-5 दावेदार आहेत, त्यातले काही नावं आम्ही उघड नाही करू शकतो. इथेच आमचे 2 दावेदार बसलेले आहेत काय, आणि अजून नाव आहेत काही आम्ही ओपन नाही करू शकत. कारण आमची काही पॉलिटिकल स्ट्रॅटेजी म्हणा, राजकीयाच्याप्रमाणे आम्ही ऐनवेळेला त्या उघड करू. कारण समोरचे कोण कॅन्डिडेट येतात
त्याच्यावरही आहे. त्याच्यामुळे ते आम्ही आणि आता काय झालं हे सर्वच पक्षांनी पैशाचा घोडाबाजार मोठा केल्यामुळे वेगळ्या काही घटना घडू शकतात. ते मी काही नाव रिस्पेक्ट देऊनच योग्य आहे असं मला वाटतं. शिवसेना नाही शिवसेना देण्यासाठी शिवसेनेतच आम्ही आहोत ना. आमचं आम्ही हीच शिवसेना आहे तरी कुठच्या शिवसेना आम्ही जायचं नाही येण्यासाठी कोण आहे इथे मला वाटतं की नाही इकडे यायचं. इकडे येण्यासाठी म्हणजे आता त्यांच्याकडेच आता चढावळ चालू झालेली आहे. आपसातच त्यांचे स्वतः भारतीय जनता पार्टीतच शहरात 4 ग्रुप आहेत. प्रत्येक भागामध्ये ते त्यांच्याकडे 4 आहेत. त्याच्यामुळे आमच्या संपर्कात शिवसेनेचा आहेतच. म्हणजे ते बघतायत की तिथे नाही मिळालं इकडे. पण आम्ही फार काही एंटरटेन करणार नाही. अपवादात्मक एखाद्या ठिकाणी कुठेतरी वाटलंच आम्हाला पक्षाला वाटलं की बाबा ती शेप बरोबरच ज्युनियर आले उमेदवार आणि बरोबरच त्याच्यावर अन्याय झाला आहे तिकडे तरच आम्ही त्याला एक्सेप्ट करू. अदरवाईज नाही तर आम्ही आयात करणार नाही. आपले जे अटक झालेले कार्यकर्ते होते की नाही हाच मोठा पहिल्यांदा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्हाला न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. आत्तापर्यंत आम्ही सगळेजण पोलीसमध्ये रेकॉर्डही आहे की सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांनी आत्तापर्यंत पोलिसांशी कधी हुज्जत न घालता त्यांच्याकडे बाचाबाची कसलीच न करता सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आत्तापर्यंत सगळ्या हिंदू संघटनांनी केलेली आहे. त्यामुळे आम्हाला संशय येतोय की आमच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांना ह्याच्यामध्ये गोवलं जातं. त्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे बसून थोडीशी चर्चा या संदर्भातली निश्चित करणार आहोत. त्यामुळे तिथं नेमकं काय झालं तिथं काहीच बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ही जी गाडी जी आहे आता जी गो मांस भरून येणारी ही पहिल्यांदा कायदेशीररित्या तिथून हलवण्याचं तिथंच ठेवून ती पंचनामा व्हायला होता. तो न झाल्यामुळे बरेच प्रकार हे संशयास्पद पुढचे सगळे दिसून येत आहेत. त्यामुळे ह्या घटनेमध्ये न्यायालयीन चौकशी आता सुरू होणार आहे. या ह्याच्यातून पोलीस चौकशी सुरू झालेली आहे. न्यायालयात त्याचा निकाल आपण संपूर्णपणे त्याचे जे काय पुरावे असतील किंवा हे काय असतील ते आपले वकील सगळे सादर करतील. पण न्यायालयावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला सगळ्या आमच्या 16ही कार्यकर्त्यांना न्याय मिळेल या ह्याच्यातून. त्यामुळे इथून जी वाहतूक जी सुरू जी आहे ती आतापर्यंत की थांबवली का गेली नाही हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या घटनेचा मागील काही घटनेंशी काही संबंध आहे ह्याचाही संशय येत आहे. त्यामुळे आमचं पोलिसांशी वैरत्व नाहीये पण मुळात ह्याच घटनेमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये तरुण हिंदू कार्यकर्त्यांवर भयानक गुन्हे दाखल करण्याचं हे जे झाली प्रयत्न जो झाला त्याच्या मागे प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आणि म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी म्हणून आम्ही नक्कीचपणे मुंबईला जाऊन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांची जिथे आम्हाला जवळपास भेट मिळेल तिथं भेट घेऊन आम्ही निवेदन सादर करणार आहोत. आणि ह्याच्या पुढे पोलिसांना याच्याही पेक्षाही जास्ती मदत करण्याची तयारी सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांची आहे. त्यामुळे आम्ही कुठलेच कार्यकर्ते हे अतिरेकी कारवाया करणाऱ्यातले नव्हे. काढून बघा आमची यादी सगळ्या कार्यकर्त्यांची. आज ज्या 16 जणांना अटक जे केली किंवा आणखीन काय त्याच्यामध्ये असंही आहे की त्याच्यामध्ये ते सांगतात की आम्ही तिथं न होतो म्हणून. हे ऐकून सुद्धा पोलिसांनी घेऊ नये की काय असंही आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो असं वाटतं. 2 वर्ष सुद्धा लागली तरी चालेल पण आम्हाला 100% खात्री आहे ते गो मांस त्याच्यामध्ये होतं म्हणून. जे पुरलं गेलं म्हणून जे सांगतात तिथेच ते सगळं खोदून काढलं पाहिजे आणि ते तपासायला पाहिजे. तिथले शेतकरी सांगतायत जे मांस आम्हाला जे दिसलं गेलं शेतकरी बांधव. आता पोलिसांना जर समजा जर कळत जर नसेल तर शेतकरी हा असा आहे की त्याला बकऱ्यामधला गो मांसाच्या आकारामधला फरक कळतोय. आम्ही ज्यावेळी चौकशी केली त्यावेळेला शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की ते गो मांसच असलं पाहिजे म्हणून असं सुद्धा आम्हाला एक आता बातम्या ऐकायला यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे प्रश्नचिन्ह आहे या सगळ्या गोष्टीवर. आमच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रासाठी आणि धर्मासाठी जर रस्त्यावर उतरून जर पोलिसांना मदत करण्याचा जर आमचा जर प्रयत्न जर असेल तर याच्या पुढे पोलिसांनी समजून घेऊन प्रामाणिकपणे त्याची चौकशी करून गुन्हे दाखल करायला आमचंही हरकत नाहीये या सगळ्या गोष्टीमधून. पण ह्याच्यामध्ये विनाकारण काही गुन्हे दाखल केले गेलेत असं आमचं म्हणणं आहे. जय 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 भवानी, जय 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 सेना जिंदाबाद. जिल्हाप्रमुख संजू परब यांनी उभाटाला धक्का दिलाय. मळेवाडमध्ये मोठं खिंडार त्यांनी पाडलं असून आता रोज प्रवेश होणार, भगवा फडकणार असा विश्वास त्यांनी यानिमित्तानं व्यक्त केला.
संजू परब यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला। माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात हा पक्षप्रवेश घेण्यात आला। यामध्ये मळेवाड सोसायटी चेअरमन प्रकाश पारसेकर, व्हाईस चेअरमन प्रकाश राऊत, संचालक गोविंद मुळीक, गोपिका रेडकर, अर्जुन तेली, धाकू शेळके, देव शिरसाट, रवींद्र तळवणेकर, दाजी पारसेकर, दाजी गावडे, एकनाथ गावडे, दत्ताराम मुळीक, युवासेना उपजिल्हा प्रमुख सतीश नाईक, विभाग प्रमुख दाजी रेडकर, महिला उपतालुका प्रमुख साधना कळंगुटकर, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन मुळीक आदींसह शेकडो जणांनी जाहीर प्रवेश केला। यावेळी शिवसेना नेते अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, परीक्षित मांजरेकर, भारती मोरे, शर्वरी धारगळकर, गजानन नाटेकर आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। आम्ही तालुका प्रमुख असतील, अशोकजी दळवी असतील, आम्ही त्यांच्या मागे त्यांच्या प्रत्येक संकटात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहू असे आम्ही त्यांना सूचित करतो, त्यांना ग्वाही देतो। आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ज्या ग्रामपंचायती असतील त्यामध्ये जो सपोर्ट त्यांना लागेल, जी ताकद त्यांना लागेल, एक जिल्हा प्रमुख या नात्याने मी त्यांना देईन आणि दिलेले आश्वासन निश्चितपणे पूर्ण करेल। आणि जी काही विकास कामं असतील या भागातील ती सुद्धा निश्चितपणे केली जातील। सन्माननीय केसरकर साहेबांनी गेल्या 5 वर्षात 2,500 कोटीची कामं या मतदारसंघात केलेली आहे, त्याचा त्यांनी वाहवा केला नाही। पण तुम्ही बघितले तर 2,500 कोटी, तुम्ही जर रस्ते बघितले या मतदारसंघाचे रस्ते कुठेच नाही। एवढं काम दीपकभाईंनी केलेलं आहे, पण त्यांनी कधी मोठेपणा घेतलेला नाहीये। त्याच्यामुळे मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही जो विश्वास दाखवला तो तुमचा निश्चितपणे सार्थ ठरेल। आज तुमचा प्रवेश आहे आणि 2 दिवसांनी प्रवेश आहेत। आता रोज आठवड्याला 1-2 प्रवेश होत राहतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा आपल्याला लढवायचे आहेत, सर्व जिल्हा परिषदा लढवायच्या आहेत। त्याच्यामुळे आपण ताकदीनिशी उतरू। निश्चितपणे सांगतो, तुमचा जो मळेवाड जिल्हा परिषद आहे ती निश्चितपणे तर शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य होईल आणि दोन्ही पंचायत समिती असतील त्या शिवसेनेच्याच होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो। आणि पुढची मळेवाडची जी ग्रामपंचायत आहे ती सुद्धा 1,00,000% शिवसेनेची असेल असं या ठिकाणी सांगतो। आमची ते आमचे कोणीतरी काहीतरी आम्हाला दाता पाहिजे होता, म्हणून आम्ही आता ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे। तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा त्यांनी सन्मान केला पाहिजे आणि आम्ही ज्यावेळी किंवा रात्री अपरात्री कधी फोन करू त्या फोनाला आमच्याने उत्तर देऊन आमची सगळी कामं केली पाहिजेत एवढं मी सांगतो। आणि आता माझ्याबरोबर माझी विकास सोसायटी आहे आणि ग्रामपंचायत सदस्य परत आमचं एक आहे, म्हणजे सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे। त्या प्रवेशाला कुठे तडा जाता कामा नये एवढीच आम्ही काळजी घेणार आहे। वेंगुर्ले नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठीचं आरक्षण सर्वसाधारण जागेसाठी जाहीर झाल्यानंतर त्यापाठोपाठ बुधवारी नगरसेवक पदासाठीचं प्रभागनिहाय आरक्षण वेंगुर्ले नगर परिषदेत जाहीर करण्यात आलं आहे। यामुळे आता शहरातील राजकारणाची हवा जोरदार वाहू लागली आहे। अपेक्षेप्रमाणे नगराध्यक्षपद खुलं झाल्यानं अनेक इच्छुक चेहरे समोर आले आहेत। या जुन्या चेहऱ्यांसोबतच पुढील काळात काही नवीन चेहरेसुद्धा पुढे येतील। त्यामुळे सर्वच पक्षांची आता नगराध्यक्ष पदासाठीची लढत चुरशीची ठरणार आहे। पाहूयात। वेंगुर्ला नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे व नगरसेवक पदांची आरक्षणं जाहीर झालेली आहेत। वेंगुर्ला नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ही सर्व आरक्षणं जाहीर झाल्यानंतर वेंगुर्ले शहरामध्ये नाक्यानाक्यावर म्हणा, चौकाचौकात याच नगर परिषद निवडणुकीच्या चर्चा या रंगू लागलेल्या आहेत। आगामी काळात आपला नगराध्यक्ष कोण असावा, आपल्या प्रभागातील नगरसेवक कोण असावा याच्या चर्चासुद्धा रंगू लागलेल्या आहेत। एकंदरीत जर संपूर्ण या परिस्थितीचा विचार करता हे सर्वसाधारण जे आरक्षण पडल्यामुळे अनेक जण यासाठी इच्छुक आपल्याला पाहायला मिळणार आहेत। अनेक जणांची नावेसुद्धा चर्चेत आहेत। सर्वसाधारण आरक्षण पडल्यामुळे प्रत्येक पक्षाकडे या ठिकाणी 1-2 उमेदवार नगराध्यक्षपदासाठी आपल्याला त्यांची नावं चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं। त्यामुळे जे सर्वच राजकीय पक्ष आहेत त्यांची या वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीमध्ये कस लागणार आहे आणि ही लढत ही चुरशीची आपल्याला पाहायला मिळणार आहे। एकंदरीत संपूर्ण जर या वेंगुर्ला नगर परिषदेचा विचार केला तर सर्वसाधारण आरक्षण नगराध्यक्षासाठी पडल्यानंतर कशा प्रकारे परिस्थिती असणार आहेत पाहूयात। रखडलेल्या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे। 3 वर्षांपासून अधिक काळ पालिकेवर प्रशासकीय कारभार सुरू होता।
आता आपले हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक कोण येतील याच्या चर्चा ही नाक्यावर रंगू लागल्या। सोमवारी नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं। यावेळी वेंगुर्ले पालिकेवर सर्वसाधारण गटातून नगराध्यक्ष होणार असल्यानं शहरातील कोणाही व्यक्तीला नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झालाय। भाजप, शिवसेना, ठाकरे शिवसेना, काँग्रेस, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्वच पक्ष शहरात ऍक्टिव्ह आहेत। या प्रत्येक पक्षाच्या वतीनं वेंगुर्ले पालिकेवर पूर्वी नगरसेवक नगराध्यक्ष पदाची धुरा सांभाळली गेली आहे। त्यामुळे हे सर्व प्रमुख पक्ष आपापल्या परीनं आपल्याच पक्षाचा नगराध्यक्ष निवडून यावा यासाठी कामाला लागले। एकंदरीत विचार करता भाजपकडून माजी नगराध्यक्ष राजन उर्फ दिलीप गिरप, सुहास गवंडळकर, शीतल आंगसेकर, ॲडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर, शिवसेनेकडून सचिन वालावलकर, उमेश येरम, सुनील डुबळे, माजी नगरसेवक नागेश गावडे, ठाकरे शिवसेनेकडून संदेश निकम, तुषार सापळे, अजित राऊत, काँग्रेसकडून विलास गावडे, विधाता सावंत, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून नम्रता कुबल, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रज्ञा परब यांचीही नावं चर्चेत आहे। भाजपकडून माजी नगराध्यक्ष राजन गिरप यांनी गेली 5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून प्रभावीपणे काम केलंय। त्यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामं मार्गी लागली, तर अनेक पुरस्कार नगर परिषदेला मिळाले। त्यामुळे पक्ष त्यांना पुन्हा संधी देणार का याचीही चर्चा शहरात सुरू आहे। नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे। आत्ताच नगराध्यक्षाचं सर्वसाधारण आरक्षण झालेलं आहे, तसेच आत्ताच नगरसेवकांचं सुद्धा आरक्षण झालेलं आहे। गेल्या 5 वर्षात मी भारतीय जनता पार्टीने मला नगराध्यक्ष पदाची धुरा दिली, ती मला वाटतं मी यशस्वीपणे सांभाळली असेल। आता भारतीय जनता पार्टी हा लोकशाही वागणारा पक्ष आहे, त्याच्यामुळे लोकशाहीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागताना जी काय प्रक्रिया केली जाते त्या प्रक्रियेमध्ये जे वरिष्ठ जो काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्यच करावा लागतो। त्यामुळे जरी ह्या परत वेंगुर्ला शहराची जी सेवा करायची संधी मला भारतीय जनता पार्टीने दिली तर ती मी करायला तयार आहे। त्यामुळे ह्या येणाऱ्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी मी इच्छुक आहे। परंतु जर पक्षाने वरिष्ठांनी ही जबाबदारी दुसऱ्या कोणावर जर दिली तरी माझी काही हरकत असणार नाही, कारण आम्ही सर्वप्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः मानणारे कट्टर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्याने पक्ष सांगेल ते निर्णय आम्हाला मान्य असतील। धन्यवाद। युती आहे, मग युतीबद्दल निर्णय होणार का किंवा आपल्या शहराच्या निवडणुकीत काय होईल तुम्हाला काय वाटतं? मागच्या 5 वर्षाच्या कालावधीत आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणूक लढवली आणि त्यानंतर आमचा एक गट स्थापन केला। त्यामध्ये सर्व पक्षांना एकत्र घेऊन आम्ही सर्व कामं केली। जेव्हा निवडणूक असते तेव्हा सर्व पक्ष विरोधी पक्ष हा असतो, परंतु निवडणूक संपली की सगळे एकत्र येऊन विकास कामं करायची असतात। तोच कित्ता यापुढे गिरवायचा आहे। परंतु आता या निवडणुकीत युती होणार की नाही हा निर्णय सुद्धा आमच्यावर नाही। आमचे पालकमंत्री राणे साहेब असतील किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे फडणवीस साहेब सीएम साहेब असतील, हे जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल। त्यांनी जर सांगितलं युती करा तर आम्ही युती करायला तयार आहोत। ते म्हणाले 100% पूर्ण भाजपच्या सीट लढवायच्या आहेत, त्याही गोष्टीला आमची तयारी। सध्या भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य असलेले विनायक उर्फ सुहास गवंडळकर यांनी भाजपा तालुकाध्यक्ष नगरसेवक म्हणून काम करताना शहरासह तालुक्यात भाजप संघटना मजबूत करण्याकडे मोठा वाटा उचललाय। त्यामुळे पक्ष त्यांना संधी देणार का, अन्यथा भाजप नवीन चेहरा समोर आणणार का याकडे लक्ष लागून आहे। नमस्कार, मी विनायक सदानंद गवंडळकर। मी या नगराध्यक्ष पदाच्या ह्याच्यामध्ये नाव नोंदवलेलं आहे आणि पक्षाकडे मी ती मागणी केलेली आहे आणि पक्ष सकारात्मक विचार करेल, कारण माझा अनुभव आणि मी केलेलं तालुकाध्यक्षाचं काम मी त्या माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी सगळ्या निवडणुका पक्षाच्या माध्यमातून जिंकलेल्या आहे आणि संघटनात्मक कार्य माझं पूर्ण शहरात आहे आणि तालुक्यातही होतं। तर ह्यावेळी जो नगराध्यक्ष पदाची जी खुल्या वर्गासाठी पडलेला आहे त्यामध्ये मी स्वतः आहे, पण पक्षाने जी जबाबदारी देईल
ते मी मान्य करायला तयार आहे. काय सांगा? नाही, ज्यावेळी आपण निवडणूक लढतो ती पक्ष निवडणूक होते, पण ज्यावेळी सगळे निवडून आल्यानंतर गावाच्या विकासासाठी एकत्र राहणं ही काळाची गरज आहे आणि हे आम्ही एकत्र राहिल्यामुळेच तो विकास झाला. तो एक माणसाने किंवा एका व्यक्तीने तो विकास होत नाही. सर्व जर तुमच्या सोबत असतील तरच तो विकास होतो. जर समजा विरोधकांनी विरोध केला असता तर विकासाला कुठेतरी खीळ बसली असती, पण आपण ते सगळ्यांना एकत्र घेऊन तो विकास केला. त्यामुळे हे जे वेंगुर्ल्याचं चित्र आहे जे मागील 5 वर्षात ते बदललेलं तुम्हाला दिसलं. हो, पुढील काळात सुद्धा सर्वांना एकत्र घेऊनच काम करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे तसं काही विरोधक किंवा हे सत्तारूढ असं काही होणार नाही. गावाच्या विकासासाठी सगळेजण एकत्रच येऊन काम करायचं आहे. शिवसेनेकडूनही सचिन वालावलकर आणि उमेश शेरम यांचा तळागाळात संपर्क दिसून येतो. आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी शहरात त्यांनी आणलाय. शिवाय गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेला गवळीवाडा रहिवाशांचा प्रश्न सुद्धा त्यांनी मार्गी लावला. शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे सुद्धा आगामी काळात प्रबळ दावेदार मानले जात आहे. व्यापारी वर्गासहित त्यांचा सुद्धा मोठा संपर्क शहरात आहे. भाजपमधून शिंदे शिवसेनेच्या वाटेवर असलेले माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांचंही नाव इच्छुकांच्या यादीत आहे. सचिन वालावलकर यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत त्यांना विचारलं असता त्यांच्या उमेदवारीबाबत असणाऱ्या चर्चेला त्यांनीच पूर्णविराम दिला. या भागाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांनी गेल्या 3 वर्षामध्ये प्रशासकीय राजवट असताना या राज्याचे यापूर्वीचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता महायुतीच्या माध्यमातून परत एकदा निवडून आल्यानंतर या वेंगुर्ला शहरामध्ये भरघोस असा निधी हा आम्ही आणलेला होता. आणि हा निधी आणल्यानंतर आज जर आपण पाहिलं तर शिवसेनेच्या माध्यमातून, केसरकर साहेबांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून एवढी विकास कामं झालेली आहेत की ज्या विकास कामांच्या माध्यमातून प्रत्यक्ष नागरिकांकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या परिपूर्ण करण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून केलेलं आहे. जरी शिवसेना भाजप हा पक्ष युतीमध्ये असला तर शिवसेनेची ताकद 3 वर्षापूर्वी ज्यावेळी या राज्यामध्ये नव्याने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पक्ष स्थापन करून महायुतीमध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं आणि त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये ज्या नवीन नवीन योजना त्यांनी राबवल्या, या योजनेच्या आधारे लाडकी बहीण योजना असेल, ज्येष्ठांची योजना असेल, अशा अनेक योजना ह्या राबवल्यानंतर खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. आणि आज मी शिवसेना पक्षाचा जिल्हा समन्वयक म्हणून मी माझ्या वरिष्ठांकडे या ठिकाणी युती जरी असली तर शिवसेना पक्षाला या ठिकाणी नगराध्यक्षपद मिळाले पाहिजे अशा प्रकारची मागणी मी स्वतः करणार आहे. परंतु जो निर्णय आदरणीय दीपकभाई केसरकर घेतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री भाजप पक्षाचे नेते घेतील, हा निर्णय हा आम्हाला मान्य असणार आहे. परंतु शिवसेनेने गेल्या 3 वर्षामध्ये आमदार म्हणून जी विकास कामं केली, त्यानंतर लोकांची, सर्वसामान्य लोकांचे गवळीवाडासारखा प्रश्न होता, वेंगुर्ल्यातील बॅरिस्टर नागपे सारखं समुदाय केंद्र, त्यांच्या विचारांचं केंद्र आपण या ठिकाणी बांधलं. बरीचशी अशी कामं, लोकाभिमुख अशी कामं आम्ही दीपकभाईंच्या माध्यमातून, आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ही सर्व कामं करत असताना वेंगुर्ल्यातील जनता ही आमच्या पाठीमागे उभी आहे. परत एकदा मी एवढंच सगळ्या नागरिकांना आव्हान करेन की शिवसेना भाजप सरकारच्या माध्यमातून विकासात्मक कामं होत असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून केसरकर साहेबांनी काम केलं. आता परत एकदा निवडून आल्यानंतर इथे आमदार म्हणून आहेत आणि भरघोस असा निधी सुद्धा आज डीपीडीसीच्या माध्यमातून सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी हा वेंगुर्ला नगरपालिकेला प्राप्त झालेला आहे. म्हणून माझी खात्री आहे की ज्या पद्धतीनं विकास कामं आम्ही केलेली आहेत त्या पद्धतीनं या ठिकाणी शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष झाला पाहिजे या भूमिकेवर मी ठाम असणार आहे. परंतु परत एकदा सांगतो, महायुतीमध्ये जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असतो. खरं सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वी सुद्धा शिवसेना भाजपचं सरकार असताना पूर्वी सुद्धा
ज्यावेळी परत एकदा इलेक्शन नगरसेवकाचं झालं होतं त्यावेळी सुद्धा मला सांगण्यात आलं होतं, परंतु मी स्वतः असं ठरवलेलं आहे, मी कोणत्याही इलेक्शनला कधीही उभा राहणार नाही. लोकांची सेवा करणं शिवसेना पक्षाचं असलेलं काम हे या वेंगुर्ला शहरामध्ये, या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्याचे तत्कालीन त्यावेळेचे पालकमंत्री आताचे आमचे आमदार दीपकबाई केसरकर यांच्या सांगण्यावरून लोकांना अभिप्रेत असणारा विकास, लोकांच्या करता जी कामं करणं मला शक्य आहे ती कामं या ठिकाणी मंत्रालयाच्या स्तरावरची असतील, जिल्हा स्तरावरची असतील, ही कामं करण्यासाठी मी सदैव या ठिकाणी तत्पर राहणार आहे. परंतु ना नगरसेवक ना नगराध्यक्ष अशी कोणतीही सीट ही मी भविष्यामध्ये आजही नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा नाही मी लढणार नाही. परंतु माझ्या पक्षाचा जो उमेदवार म्हणून या ठिकाणी शिवसेना पक्ष नगरसेवक देतील, नगराध्यक्ष देतील किंवा महायुतीचा देतील, तो निवडून आणण्यासाठी सर्व ताकद पणाला लावून जी कामं मी वैयक्तिक स्वरूपाची केलेली आहेत, पक्षाच्या माध्यमातून केलेली आहेत, केसरकर साहेबांच्या माध्यमातून केलेली आहेत, आमचे नेते आदरणीय उदय सामंत साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकासात्मक कामं करत असताना लोकांसमोर गेलेलो आहे त्या सर्व लोकांना विनंती करणार आहे आणि माझ्या महायुतीचा, माझ्या शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. एवढंच मी सांगतो. ठाकरे शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांचं नाव आघाडीवर आहे. माजी नगरसेवक तुषार सापळे, ठाकरे सेनेचे माजी शहर प्रमुख अजित राऊळ, युवा सेनेचे तालुका अधिकारी पंकज शिरसाट यांचीही नावं इच्छुकांमध्ये चर्चिली जात आहे. दरम्यान महाविकास आघाडी झाल्यास कोणाला संधी मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. काँग्रेसनं वेंगुर्ले पालिकेच्या निवडणुकीत पूर्वीपासूनच महत्वाची भूमिका बजावली आहे. यापूर्वी नगराध्यक्षपद सर्वसाधारण जागेसाठी खुलं झाल्यानं माजी नगरसेवक तथा वेंगुर्ल्याच्या राजकारणातील मोठं नाव असलेले विलास गावडे यांनी निवडणूक रिंगणात उतरावं अशी मागणी होताना दिसतेय. कार्यकर्त्यांचा आग्रह वाढल्यास विलास गावडे काँग्रेसतर्फे नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार असतील अशी अनेकांची खात्री आहे. 10 वर्षांनंतर खुलं आरक्षण पडल्यानं विलास गावडे या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत दिसतील यात शंका नाही. माजी नगरसेवक तथा काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विधाता सावंत यांचंही नाव चर्चेत आलंय. तर या वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये एकंदरीत राजकीय जी परिस्थिती आहे त्याचा विचार करता या निवडणुकीसंदर्भात, वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी महायुती होणार की दोन्ही पक्ष भाजप आणि शिवसेना, त्याचप्रमाणे अजित पवार राष्ट्रवादी हे पक्ष स्वतंत्र लढणार हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे जर महायुती झाली तर महायुतीला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडी कोणती शक्कल लढवणार, कशा प्रकारे त्यांची रणनीती असणार हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे जर या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीचा विचार केला तर पूर्वी 17 प्रभाग होते आणि आता प्रभाग वाढून 20 प्रभाग झालेले आहेत. त्यामुळे 20 नगरसेवकसुद्धा या ठिकाणी वाढलेले आहेत आणि ही बदललेली प्रभाग रचना कोणाच्या फायद्याची ठरणार आहे हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. ज्याप्रमाणे निवडणुकीची तारीख जशी जशी जवळ येणार तसतशी विविध समीकरणे, बदललेली समीकरणे आपल्याला या संपूर्ण परिस्थितीमध्ये पाहायला मिळणार आहेत. जर महायुती झाली तर कोण नगराध्यक्षपदाचा उमेदवार असणार आहे, कारण बरेचसे जण या दोन्ही पक्षाकडून, भाजप असेल शिवसेना असेल, दोन्ही पक्षाकडून बरेच चेहरे इच्छुक आहेत, बऱ्याच चेहऱ्यांची चर्चा आहे. तर वरिष्ठ नेते कोणता निर्णय घेणार आहेत हे सुद्धा पुढील काळ स्पष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी होण्याची चिन्हे ही या निवडणुकीत जास्तीत जास्त दिसत आहेत. काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांचीसुद्धा हे पक्षसुद्धा सक्रिय या संपूर्ण शहरामध्ये आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी झाल्यास त्यांचा नगराध्यक्षपदाचा चेहरा कोण असणार आहे हे सुद्धा पुढील काळ स्पष्ट होणार आहे. मात्र एकंदरीत जर संपूर्ण समीकरणांचा विचार केल्यास भाजप, शिवसेना, त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस हे वेंगुर्ले शहरामध्ये प्रमुख जे चर्चेत असलेले पक्ष आहेत, अधिक सक्रिय पक्ष आहेत. त्याच्यामुळे ही येणारी निवडणूक आहे ती चुरशीची होणार यात मात्र शंका नाही. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. गंजिफा कला आणि त्यातील दशावतारांना भारतीय टपाल विभागानं विशेष पोस्ट तिकिटावरती स्थान दिलं आहे. याबाबत बोलताना ज्येष्ठ गंजिफा कलावंत
मोहन कुलकर्णी भावूक झालेत. सावंतवाडीच्या कला संस्कृतीचा, परंपरेचा आणि माझ्यासारख्या कलाकारांच्या मेहनतीचा गौरव आहे. हा मोठा सन्मान असून आज खूप आनंद झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात. जेव्हा सुरुवात झाली म्हणजे 71मध्ये पुन्हा एकदा याला ऊर्जित अवस्था मिळाली, तेव्हापासून तुम्ही इथे आहात. आज तुम्ही ज्या गोष्टीचं काम करता त्या गोष्टीला आज देशभरात पुन्हा एकदा मानाचं स्थान मिळालं आहे. तुमची काय भावना आहे? कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध झाले, पोस्ट कार्डवरती गंजीपाती प्रिंटेड झाले वगैरे सगळे झाले. मला फार आनंद वाटले. कधी जन्मात असं ऐकू आलं नाही, इतकं चांगलं झालेलं आहे. आनंद वाटतो, किती बोलायचं कमी नाही. तुम्ही स्वतः हे करता, तुम्ही ड्रॉइंग करता, गंजीफा रंगवता. आज तुम्ही जे काम करता ते देशात दिसणार आहे. कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं? मला फार आनंद वाटतो. माझी खरं हे आर्ट माझं हॉबी आहे. लहानपासून मी हे काम करते. मला खूप इंटरेस्टिंग येते. बाकी इतर काही नाही, ह्याचे मला फार आवडतं. आणि 71 सालापासून मी इथेच आहे. राजेसाहेब आणि राणीसाहेब मला हे दिलेले, निवडलेले चांगलं. ह्याच्यात त्याने सांगितल्याप्रमाणे सगळं आम्ही आर्ट काढून दिले. प्रत्येक नुसतं गंजी पण नाही, इतर आर्ट आहे, प्लेइंग कार्ड्स आणि नवग्रह, राशी गंजीपा आणि दशावचं गंजीपा, दर्शचं गंजीपा. ही गंजीपा म्हणजे ना ह्याची स्टोरी येते प्रत्येकाचं. ही 10 अवतार आहे ना, प्रत्येक 10 अवतारामध्ये एक स्टोरी आहे. ही स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. नुसतं महाराष्ट्रातल्या आउटसाईड्स जास्ती आमची प्रसिद्ध झालेली आहे. रायचं स्वतः संस्कृत कला केंद्राचं आणि हँडीक्राफ्टचे मुख्य अध्यक्ष होतं, हे होतं आणि चेअरमन होतं आणि स्वतः आमदार होतं. तर खूप इंटरेस्टिंग, स्वतः कलाकार होतं दोघं. मला फार आनंदाचं वाटतं. हे सध्या कार्यक्रम झालेले खूप आनंद वाटतो. कधी आम्ही काय बोलले काय नाही असं वाटतं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. फळपीक विमा नुकसान भरपाईची रक्कम त्वरित द्या, महाविकास आघाडी आक्रमक. सावंतवाडी ठाकरे सेनेचा नगराध्यक्ष पदावर दावा. आणि वेंगुर्ले धावा कुणाची, नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची फिल्डिंग. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.